नमस्कार, मी वैशाली. मी आज स्वाद किचनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी बनवणार आहे कोथिंबीर वडी. तुम्ही म्हणत असाल रोज रोज काय ही भजी तळून दाखवते, कधी पॅटीस बनवून दाखवते, पण मी हे बनवते ह्याच्यासाठी कारण बाहेरचं वातावरण तुम्हाला माहिती की कोरोनाचं चालू आहे आणि या वातावरणामध्ये आपण बाहेरचं काहीच खाऊ शकत नाही आणि मुलंही कंटाळतात घरचं जेवण जेवून. पण त्यांना काहीतरी एक वेगळं बनवून द्यायचं म्हणजे घरच्या घरचं आणि सेफ्टी, यासाठी मी हे तुम्हाला सगळं बनवून दाखवते. ते कशा रीतीने बनवायचं चला पाहूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे आहे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे. ही मी फक्त 1 ते 1.5 चमचाच वापरणार आहे माझ्या पिठाच्या अकॉर्डिंग. आणि इथे मी 1 मोठी वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, 1 मोठी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे हळद आहे, ही मी फक्त पाव चमचा हळद घेणार आहे. चिमूटभर हिंग घेतलेलं आहे मी. मीठ मी चवीनुसार वापरणार आहे. अर्धा चमचा मी धना जिरा पावडर वापरणार आहे आणि अर्धा चमचा मी लाल तिखट वापरणार आहे. इथे 1.5 चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ मी ह्याच्यासाठी घेतलेलं आहे की आपल्या वडीला खुसखुशीतपणा येईल. आता हे मी पीठ एका भांड्यात टाकते. त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकते 1.5 चमचा. हे पीठ आपल्याला दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. हे पीठ आपलं मिक्स करून झालेलं आहे. चण्याचं पीठ मी चाळून घेतलं होतं आणि मगच वापरते मी. आता यात मी हळद टाकते पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, धना जिरा पावडर अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, आणि हिंग चिमूटभर. आता हेही आपल्याला सुक्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. माझं पिठाचं सारण हे एवढं आहे, त्याप्रमाणे मी हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर याची पेस्ट घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही मी 1.5 चमचा वापरलेली आहे. आता हे पण मी मिक्स करून घेते ह्याच्यात. आता या पिठामध्ये मी सगळे मसाले मिक्स केलेले आहेत. आता हे पाणी टाकून आपल्याला एक डव बनवून घ्यायचा आहे. का आपल्याला केवढा डव पातळ हवा आहे त्या पद्धतीने आपण बनवून घ्यायचं आहे. केवढा घट्ट आणि पातळ हवा आहे त्या पद्धतीने. आता मी पाणी टाकून हे मिक्स करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, हे एवढं घट्ट हवं. तुमचं पिठावर अवलंबून आहे तुम्हाला किती पाणी लागेल ते. मला इथे 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे. तुम्हाला तुमच्या पिठावर आहे की तुम्हाला किती पाणी लागेल ते. त्यापेक्षा 1.5 ग्लासापेक्षा जास्तही लागू शकतं किंवा 1.5 ग्लासापेक्षा कमीही लागू शकतं. आता ह्या पिठामध्ये आपण कोथिंबीर मिक्स करणार आहोत. अर्धी वाटी मी कोथिंबीर पहिल्यांदा टाकली आहे, ती मी मिक्स करून घेते. उरलेली अर्धी वाटी पण कोथिंबीर मी टाकून घेते मिश्रणामध्ये. आणि हे आता आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण केवढं घट्ट आहे. आता मी एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात मी रिंग टाकलेली आहे. तुमच्याकडे रिंग जर नसेल तर तुम्ही छोटी वाटी किंवा छोटी प्लेट ठेवू शकता. ते मी गरम करायला ठेवते. गॅस मी फुल ठेवलेला आहे आणि या ताटात मी वड्या पाडणार आहे, त्यामुळे मी ह्याला तेलाने ग्रीस करून घेते. अशा प्रकारे मी तेल लावून घेते ताटाला. आणि हे मिश्रण आपल्याला या ताटात ओतून घ्यायचं आहे. जेवढं आपल्या ताटात राहील तेवढं आपल्याला ओतून घ्यायचं आहे.
आणि मी हिंग ह्याच्यासाठी मुद्दामून टाकलं आहे कारण काही लोकांना चण्याच्या पिठामुळे पोटात दुखतं वगैरे आणि तो त्रास होऊ नये म्हणून मी हिंग टाकून घेतलेलं आहे याच्यात। आता हे थोडंसं टॅप करूया आपण। आपलं पाणी गरम व्हायला लागलेलं आहे, हे बघा बबल्स यायला लागले। आता ही प्लेट मी त्याच्यात ठेवणार आहे। आता ही प्लेट मी ह्याच्यात ठेवते आणि ह्याला वरून झाकण लावून 20 मिनिटासाठी शिजू देणार आहे। मध्ये मध्ये येऊन तुम्ही चेक करायचं एक टूथपिक टाकून की आपलं पीठ शिजलं आहे की नाही ते मी तुम्हाला दाखवेन। 20 minutes later. आता तुम्ही बघू शकता 20 मिनिटं झालेली आहेत। आपण एकदा चेक करून घेऊया। आपली काठी बघा क्लीन निघालेली आहे, तर ह्याचा अर्थ हे झालेलं आहे। मी गॅस बंद करते आणि ह्याला आपल्याला पंख्याखाली थंड करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता बाजूने कडा कशी सुटलेली आहे, याचा अर्थ आपले हे कोथिंबीर वडीचं सारण तयार झालेलं आहे। आता ह्याला आपण पंख्याखाली थंड करून घेऊया। मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। आपलं तेल गरम होतं आहे, मी गॅस मोठा ठेवलेला आहे। आपलं तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण याच्या वड्या पाडून घेऊया। आपलं पीठ थंड झालेलं आहे, बघू शकता। आता मी याच्या वड्या पाडून घेते। मी या पिझ्झा कटरने वड्या पाडून घेते। तुमच्याकडे चाकू असेल, पिझ्झा कटर नसेल तर चाकूने सुद्धा वड्या पाडू शकता। या अशा पद्धतीने तुम्ही वड्या पाडून घ्यायच्या आहेत। बघा वड्या आत्ताच निघायला लागलेत, याचा अर्थ आपलं पीठ परफेक्ट शिजलेलं आहे। तेल गरम झाले की नाही आपण बघूया। आपलं तेल गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही। आता गॅस मी लो टू मीडियमच्या मध्ये घेते आणि आपण वड्या तळून घेऊया, एक एक वडी सोडून या पद्धतीने। तुमच्या कढईत राहतील तेवढ्या कढईमध्ये तुम्ही ते वड्या सोडू शकता। या वड्या काही एकमेकांना चिटकत नाहीत। तुम्ही बघू शकता आपल्या वडीला मस्त गोल्डन कलर आलेला आहे। तर या वड्या आपण काढून घेऊया आणि अशा तऱ्हेनेच आपण दुसरा बॅच पण तळून घेऊया। हे बघा वड्या तुम्हाला मी जवळून दाखवते, बघा किती मस्त झालेल्या आहेत आपल्या वड्या। गॅस मी बारीक केलेला आहे। कधी वडी काढताना गॅस आपण बारीक करायचा आहे। अशा तऱ्हेने आपल्या दुसरा बॅच पण तळून रेडी झालेला आहे, हे आपण काढून घेऊया। अशा तऱ्हेने तयार झाली आहे आपली कोथिंबीर वडी। कोथिंबीर वडी ही चवीला खूप छान लागते, खूप चविष्ट असते। तुम्हीही करून बघा। आणि दुसरी गोष्ट म्हणजे या कोथिंबीर वडीमध्ये तेल बिलकुलही राहत नाही आहे। तुम्ही बघू शकता जवळून, मी तुम्हाला दाखवते, बिलकुलही तेल नाही आहे। अशा तऱ्हेने तुम्हीसुद्धा कोथिंबीर वडी घरच्या घरी करू शकता आणि त्याच्याबरोबर हिरवी चटणी किंवा सॉस असेल तर तुम्ही खाऊ शकता संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला। आणि जास्त करून मुलं लवकर खात नाहीत हिरव्या पालेभाज्या, त्यावेळेला तुम्ही अशा काही पद्धतीने करून दिलं तर मुलं आवडीने खातील आणि बाहेर काही खायचं मागणार नाहीत। आणि माझा हा कोथिंबीर वडीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा। आणि प्लीज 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 मला सबस्क्राईब करत जा आणि कमेंट्स देत जा, त्यामुळे मला कळेल की काही माझ्याकडून चुकत असेल तर ते मी सुधारण्याचा प्रयत्न करेन। तर प्लीज कमेंट्स करत जा। थँक्यू।